नमस्कार. मागच्या वेळेला आपण व्यवसाय संघटनच्या बाबतीमध्ये युनिट 1 मध्ये आणि प्रथम सेमिस्टरला आपण बघितलं. आता आपण आजपासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या अंतर्गत मध्ये जे सेम 2 आहे, बीकॉम प्रथम वर्षाच्या सेम 2 मध्ये व्यवसाय व्यवस्थापन या विषयाच्या बाबतीमध्ये आपण आज बघूया की नेमकं याच्यामध्ये जो काही सिलेबस त्यांनी जो काही ठेवलेला आहे तो कशा पद्धतीने ठेवलेला आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने त्याचा अभ्यास करायचा आहे. अजूनपर्यंत कोविडचा जो काही अफेक्शन्स आहे तो अफेक्शन्स अजूनपर्यंत गेला नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घरीच राहा, घरीच चांगला अभ्यास करा आणि स्वतःची काळजी घ्या अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजपासनं मी व्यवसाय व्यवस्थापन या विषयाच्या बाबतीमध्ये युनिट 1, युनिट 2, युनिट 3, युनिट 4 हे चारही युनिटमध्ये काय काय कशा पद्धतीने कोणत्या पद्धतीने त्यांनी सिलेबस जो आहे तो ठेवला गेलेला आहे, कोणते चॅप्टर्स कुठे ठेवलेले आहेत याचं मी आज तुम्हाला मी पूर्ण उजळणी सांगतो. आणि त्यानंतर उद्यापासून म्हणजे नेक्स्ट लेक्चरपासून आपण नेमकं काय करूया की ॲक्च्युअल युनिट 1 पासून आपण त्याची सुरुवात करू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपला हा जो पेपर जो असेल हा ऑफलाईन पण असू शकतो आणि ऑनलाईन पण असू शकतो. आतापर्यंत सगळं आपण ऑनलाईनमध्ये गेलेलो, ऑनलाईन पण असू शकतो आणि ऑफलाईन पण असू शकतो. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका ज्या काही सुरू असतील त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटत असेल की युनिट आपला जे काही फर्स्ट सेमिस्टर आहे त्या फर्स्ट सेमिस्टरच्या अजूनपर्यंत एक्झाम झालेल्या नाहीत, होतील त्या एक्झाम, त्या पण ऑफलाईन पण होऊ शकतील आणि ऑनलाईन. अजूनपर्यंत असं कुठलंही युनिव्हर्सिटीकडून डायरेक्टिव्ह नाही आहे, पण तरी आपण आपल्या वेळेचा जा काही आपण उपयोग करून घ्यायचा आहे त्या वेळेचा आपण उपयोग करून घेण्यासाठी आपण युनिट सेकंड ज्याला आपण म्हणू किंवा सेम 2 असं म्हणू, आपण आजपासून त्याची आपण सुरुवात करतोय. तर माझ्याकडे जो काही विषय आहे तो आहे व्यवसाय व्यवस्थापन, ज्याला आपण बिझनेस मॅनेजमेंट असं म्हणूया. तर युनिट 1 मध्ये व्यवस्थापन नावाचं एक प्रथम चॅप्टर दिलेला आहे किंवा प्रथम धडा दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा अर्थ शिकायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या व्याख्या शिकायच्या आहेत, त्याची संकल्पना काय आहे हे शिकायचं आहे, व्यवसायाच्या किंवा व्यवस्थापनाच्या ज्या काही प्रकार जे आहेत ते आपल्याला शिकायचं आहे, जे काही प्रिन्सिपल्स आहेत बिझनेस मॅनेजमेंटचे ते आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचे आहेत, त्याचा स्कोप काय आहे, त्याची व्याप्ती काय आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचं आहे. त्याच्यानंतर जी काही प्रक्रिया आहे बिझनेस मॅनेजमेंट म्हणू किंवा व्यवसाय व्यवस्थापनाची जी काही प्रक्रिया आहे, जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस कशा पद्धतीने ठेवल्या जातं ज्या कारणाने जास्तीत जास्त आपण नफा कमवू शकू त्या बाबतीमध्ये आपल्याला शिकायचं आहे. त्याचे कार्य आपल्याला शिकायचे आहेत, त्याचे वैशिष्ट्य आपल्याला शिकायचे आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला त्याचे उद्दिष्ट आपल्याला शिकायचे आहेत आणि मॅनेजमेंटचे सुद्धा कार्य काय आहेत ते सुद्धा आपल्याला या युनिट 1 मध्ये शिकायचं आहे. म्हणजे एकंदरीत व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये जे काही स्पष्ट त्यांनी केलेलं आहे त्या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला युनिट 1 मध्ये करायचा आहे. आणि हे युनिट 1 हे तसं आपल्याला 25 मार्काचा आहे, परंतु आपला पेपर जो आहे हा 80 मार्काचा राहील आणि 20 मार्काचा आपल्याला काय राहील प्रॅक्टिकल राहील. पण जर का ऑफलाईन समजा झालं तर, पण जर का ऑनलाईन समजा परीक्षा झाली तर आपण सगळं या चारही युनिट्समध्ये MCQ वर आधारित आपल्याला त्याचा अभ्यास आणि त्याची परीक्षा आपल्याला द्यावी लागेल. त्यानंतर हे बघा की युनिट 2 मध्ये नेमकं काय आहे की नियोजन. आता सगळेच लोक सगळेच व्यक्ती नियोजनाशिवाय जगू शकत नाही असं म्हटलं जातं, जगू शकत नाही असं म्हटलं जातं. त्याचं कारण हे की नियोजनबद्ध कोणतंही कार्य केलं तर त्याच्यामध्ये ज्या काही समस्या असतील, ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी येणार नाही, समस्या निर्माण होणार नाही. नाही तर आपण बघतोय ना की आपलं नियोजनबद्ध समजा नसेल आणि आपण समजा आपल्या गाडीकडे लक्ष दिलं नाही आणि समजा पेट्रोल संपून गेला तर आपल्याला रस्त्यामध्ये त्या गाडीला धक्का मारत जावं लागेल आणि त्या कारणाने आपला वेळ जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल. त्रास हा पुन्हा दुसरा वेगळाच. त्याच्यात डिसिजन मेकिंग आहे ज्याला आपण निर्णय प्रक्रिया म्हणतो. आता निर्णय प्रक्रिया म्हणायचं झालं तर तुम्हाला मला एक सांगावंसं वाटतंय की मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. कुठलाही निर्णय घेत असताना किंवा कुठलाही निर्णय चा अवलंब करत असताना जे काही आपण ठरवलं जातं, जे काही आपण आपलं डिसिजन ठरवलं जातं, जे काही निर्णय ठरवला जातो तो कसा असायला पाहिजे, उत्तम असायला पाहिजे. कारण काय होतं की एका समस्यासाठी आपल्या जवळजवळ 10 ते 15 ऑप्शन्स असतात. मग त्या 10 ते 15 ऑप्शन्स पैकी कुठलं ऑप्शन हे चांगलं आहे
है ना, निर्णय घेत असताना जसा काय आपण अवलंब करत असतो तो निर्णय घेत असताना कोणतं सूचक आहे हे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे त्याचं काय राहील, त्याचा अर्थ काय राहील, त्याच्या डेफिनेशन्स आपल्याला बघायच्या, त्याच्या व्याख्या आपल्याला बघायच्या आहेत, त्याच्या कॅरेक्टरिस्टिक, त्याचे वैशिष्ट्य बघायचं आहे, त्याचे इम्पॉर्टन्स आपल्याला बघायचं आहे. आणि ज्या काही मॉडर्न टेक्निक्स आहेत, ट्रॅडिशनल ज्या काही मॉडर्न टेक्निक्स आहेत निर्णय प्रक्रियेच्या, त्या सगळ्याचा आपल्याला याच्यामध्ये युनिट 2 मध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आपण बघूया की युनिट 3 मध्ये आपल्याला काय करायचं आहे. आता युनिट 3 मध्ये जसं काही आपण निर्णय प्रक्रिया घेतली, त्याच्यानंतर निर्णय प्रक्रियामध्ये जेव्हा आपण शिकू तेव्हा आपल्याला असं दिसून येईल की आपण आपलं एक व्यक्ती, कोणीही व्यक्ती काम करू शकत नाही. त्या कारणाने आपल्याला कुणाचा ना कुणाचा तरी आधार घ्यावा लागेल. आणि आधार घेत असताना त्याला कार्याप्रती आपल्याला समजावून सांगावं लागेल, बरोबर. आणि ते समजावून सांगत असताना त्याला त्याचा अधिकार सुद्धा आपल्याला द्यावा लागेल. म्हणजे एकंदरीत काय झालं की अधिकार अंतरणमध्ये किंवा अधिकाराच्या पदीकरणामध्ये आपल्याला असं करावं लागेल की एक व्यक्ती कधीच तो कार्य पूर्ण करू शकत नाही, म्हणून आपल्याला कुणाला कुणा तरी कुठलं ना कुठलं कार्य सांगावं लागेल. आणि ते कार्य सांगत असताना तो कार्य परिपूर्णपणे व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे करू शकतो किंवा नाही यावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. तर युनिट 3 मध्ये आपल्याला अधिकार अंतरण हे शिकायचं आहे. त्याच्यामध्ये त्याचे जे काही एलिमेंट्स असतील ते आपल्याला शिकायचं आहे, त्याचे ॲडव्हान्टेजेस, आपल्याला त्याचे लाभ, त्याचे त्रुटी, त्याचे दोष आणि आपण जे काही अधिकार अंतरण आपण देतोय ते कशा पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे, त्याचे मेरिट्स काय राहतील, त्याचे डिमेरिट्स काय राहतील, त्याचप्रमाणे आपल्याला या सगळ्या गोष्टी त्याचा अंतर्भूत झालेला आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. आता अधिकार अंतरणामध्येच हा भाग आहे अधिकाराचे केंद्रीकरण किंवा विकेंद्रीकरण, ज्याला त्याचे सुद्धा आपल्याला ते सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अधिकाराचं जेव्हा आपण केंद्रीकरण करतो तेव्हा नेमकं काय घटना घडतात, आणि त्याचप्रमाणे अधिकाराच्या अंतर्गणामध्ये जे काही विकेंद्रीकरण आपल्याला दिसून येतं ते विकेंद्रीकरणामुळे काय आपल्याला फायदा होतो, काय आपल्याला तोटा होतो, याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आपण असं बघूया की समन्वय, कोऑर्डिनेशन्स ज्याला आपण म्हणतो. एक व्यक्ती आपलं कार्य कधीच पूर्ण करू शकत नाही, आपण अधिकार अंतरामध्ये बघू. पण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला आपण आपलं कार्य जेव्हा आपण सोपवत आहोत तेव्हा कार्य सोपवत असताना त्याच्यामध्ये समन्वय सुद्धा असायला पाहिजे. आणि जेव्हा समन्वय असेल तेव्हा ते काम खूप चांगलं झालं किंवा काम चांगलं होईल. आपण समजा असा विचार केला की एखाद्या व्यक्तीला एखादी कार्य दिलं आणि तो कार्य तो कशाही पद्धतीने समजा करत असेल आणि तो कशाही पद्धतीने सगळं कार्य करत असेल तर हे द्योतक त्या कंपनीविषयी किंवा त्या उत्पादनाविषयी आपल्याला दिसून येईल. आणि नक्कीच जर का कार्य चांगलं झालं तर ती कंपनी किंवा ते कार्य हे मोठ्या प्रमाणामध्ये नफाखोरीमध्ये घेऊन जाणार, आणि जर का नफा नाही झाला तर आपण निश्चितच तोट्यामध्ये जाऊ. त्यानंतर नियंत्रण. आता मी मगाशीच म्हटलं की नियंत्रण कसं असायला पाहिजे. निर्णय प्रक्रियामध्ये ज्या काही आपल्याला ऑप्शन्स असतील त्यातील उत्तम ऑप्शन्स आपण घेतोय, आणि ते उत्तम ऑप्शन्स आपण घेतल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की जे काही उत्तम ऑप्शन्स असेल त्या ऑप्शन्सवर आपल्याला काय करावं लागेल, नियंत्रण असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण जेव्हा नियंत्रित त्याला नियंत्रित करतो तेव्हा नियंत्रित करत असताना ते नियंत्रण योग्य प्रकारे असायला पाहिजे. म्हणजेच आपण असं म्हणू ना की मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, बरोबर आहे. की जेव्हा आपण नियंत्रित करू एखाद्या गोष्टीसाठी, जेव्हा आपण नियंत्रित करू तेव्हा ते नियंत्रण कसं असायला पाहिजे, पक्का असायला पाहिजे, छान असायला पाहिजे. म्हणजे समस्या निर्माण झाल्यानंतर जेव्हा आपण समस्या निर्माण झाली आपल्याला आणि त्या समस्येचं जेव्हा आपण निराकरण करतो आहे तर ते निराकरण सुद्धा हे कसं असायला पाहिजे, नियंत्रित असायला पाहिजे. म्हणून असं म्हटलं जातं की मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक असतो. हे झालं युनिट 3 मध्ये. आता युनिट 4 मध्ये आपल्याला बघायचं आहे की बदलाचे व्यवस्थापन. रोज नवीन सायन्स आणि टेक्नॉलॉजीमुळे किंवा वैज्ञानिकामुळे या सगळ्या गोष्टी कशा बदलत असतात. आणि जर का आपण आपल्या व्यवस्थापनामध्ये बदल किंवा परिवर्तन जर का आपण घडवून आणलं नाही तर आपण योग्य प्रकारे आपला कर्मचारी म्हणा किंवा आपलं कार्य म्हणा हे मोठ्या प्रमाणामध्ये त्या वेळेला साजेसं होणार नाही. म्हणून आपल्याला युनिट 4 मध्ये बदलाचं व्यवस्थापनाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला त्यामध्ये युनिट 4 मध्ये संघर्षाचं व्यवस्थापन ज्याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. आता समजा असं म्हणतात की क्रायसिस हा शब्द दिसल्याबरोबर आपल्याला असं दिसून येते की संघर्ष, आणि संघर्ष दिसून आलं की आपल्याला सत्ता दिसून येते. पण हे तसं नाही आहे. संघर्षाचे व्यवस्थापन म्हणजे की समजा एखाद्या वस्तूचे भाव समजा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जात आहे, तर नक्कीच संघर्ष होईल, आणि संघर्ष झाल्यानंतर ते आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोट्याकडे घेऊन जाईल असं आपल्याला दिसून येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जर का तुम्हाला जपानमधली एक गोष्ट सांगावंसं वाटतं की जर का जपानमध्ये ज्या काही उत्पादित वस्तू असतील किंवा ज्या काही खाद्यान्न वस्तू असतील त्याचे समजा भाव किंवा त्याची समजा भाववाढ समजा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल, तर जपानचा मनुष्य हा काय करतो की ती वस्तू तो सोडून देतो. आता समजा कांद्याचे भाव समजा खूप मोठ्या प्रमाणामध्ये समजा वाढत असतील, तर जापानी व्यक्ती हा कांदे खाणं सोडून घेतो, आणि त्याच्याऐवजी जे काही कुठला ऑप्शन्स असेल कांद्याच्या बाबतीमध्ये, तर कांद्याच्या बाबतीमध्ये जे काही ऑप्शन्स असेल त्याचा तो उपयोग आपल्या खाण्यामध्ये करतो. म्हणजे एकंदरीत संघर्षाचं व्यवस्थापन याचा आपल्याला अभ्यास आपल्याला इथे करायचा आहे. संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापन. आता संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापन ज्याला आपण असं म्हणू की टोटल क्वालिटी व्यवस्थापन, टोटल क्वालिटी मॅनेजमेंट. आता टोटल क्वालिटी मॅनेजमेंट किंवा संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. एखादी वस्तू ही चांगल्या दर्जाची असेल आणि त्याची किंमत कितीही मोठी असेल तरी समाजामध्ये ती वस्तू खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जाते. त्याचं कारण हे की ती जी वस्तू आहे ती वस्तू त्या व्यक्तीशी आहे, आणि त्या व्यक्तीशी असणारं त्याला माहिती आहे की ही वस्तू आपल्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदेमंद आहे, चांगली आहे, आणि तिचा उपयोग आपण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि जर का एखाद्या कंपनीविषयी किंवा एखाद्या वस्तूविषयी जर का आपल्याला असं वाटलं, असं झालं की नाही बा या कंपनीच्या वस्तू चांगल्या नसतात, है ना. आता मधामध्ये तुम्ही बघितलं असेल की चायनीज माल हे बरोबर नाही होता, है ना. चायनाचा माल हा चांगला नसतो की यूज करा आणि थ्रो करा, जितके दिवस चालेल तितके दिवस चालेल, बरोबर आहे ना. पण अमेरिकन याच्यामध्ये असलेली वस्तू ही एकदम चांगली आहे, किंवा थायलंडची वस्तू एकदम चांगली आहे, चायनीज वस्तू एकदम चांगली आहे, जापानीज वस्तू एकदम चांगली आहे, चायनीज वस्तू चांगल्या नाही आहेत. त्याचा जितका तुम्हाला वापर करायचा असेल तितका वापर करा आणि त्याच्यानंतर त्याला हे करा, बरोबर. म्हणजे एकंदरीत संपूर्ण गुणवत्ता व्यवस्थापनामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की चांगलीत चांगली वस्तू समाजामध्ये आपण कशा पद्धतीने देऊ आणि त्याचं व्यवस्थापन काय राहील याच्यावर आपल्याला अभ्यास करायचा आहे. तणावाचं व्यवस्थापन सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. आता बघा की मार्च 2016 पासून आपण असं बघतोय नेमकं की कोविड हे मार्च 2016 पासून सुरू झालेलं आहे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर की अजूनपर्यंत त्यात कुठलेही व्यक्ती किंवा कोणीही व्यक्ती तणावमुक्त झालेले नाही आहेत. आपल्याला याच्यामध्ये व्यवसाय व्यवस्थापनामध्ये तणावाच्या व्यवस्थापनाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आणि तणावाचा व्यवस्थापनाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, ज्याला आपण तणाव हा शब्द म्हणण्यापेक्षा स्ट्रेस हा शब्द खूप प्रचलित आहे, बरोबर. तर स्ट्रेस काय असेल, स्ट्रेस कशा पद्धतीने कमी होईल, त्याचे नेमके कारण कोणते आहेत आणि त्याच्यावरचं सोल्युशन सुद्धा काय राहील याचा आपल्याला परिपूर्ण अभ्यास या व्यवसाय व्यवस्थापनामध्ये युनिट 4 मध्ये करायचा आहे. आणि हे चांगली आणि जमेची बाजू आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने व्यवसाय व्यवस्थापनामध्ये तणावाचं व्यवस्थापन हा एक जरी चॅप्टर इन्क्लूड केला असेल त्या काळामध्ये तरी त्याचा आपल्याला भरपूर फायदा होणार. कारण काय की कोविडमुळे असं झालेलं की जास्तीत जास्त तणाव हा प्रत्येक व्यक्तीला झालेला आहे आणि त्याचं निराकरण कशा पद्धतीने करायचं आपण रोज वाचतो, रोज ऐकतो, बरोबर. पण अजूनपर्यंत तो परिपूर्ण आपल्या हातामध्ये आलेला नाही आहे, बरोबर. म्हणजे एकंदरीत काय झालं की त्याच्यावर निघणारे प्रत्येक सोल्युशन्स हे कशा पद्धतीचे असतील, पण या सगळ्यांसाठी स्ट्रेस किंवा तणाव हा कशा पद्धतीने मुक्त करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन, बरोबर. आता आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन ज्याला आपण इंटरनॅशनल मॅनेजमेंट म्हणू, आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन हे कसं असेल, म्हणजे प्रत्येक देशामधलं व्यवस्थापन हे कसं असेल आणि त्यापासून आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त फायदा होईल यावर आपण चर्चा करणार आहोत युनिट 4 मध्ये. म्हणजे एकंदरीत हा 100 मार्काचा पेपर आहे. समजा ऑफलाईन झाला तर 80 आणि 20. मी मागे तुम्हाला इथं सांगितलं होतं की युनिट 1 हा प्रश्न पहिला अ, ब किंवा क. त्यानंतर युनिट 2 प्रश्नाची स्वरूप कशी राहील. समजा तुमचा ऑफलाईन समजा पेपर झाला तर त्या प्रश्नाचं स्वरूप कसं राहील हे तुम्हाला मी सांगतोय. युनिट 2 मध्ये प्रश्न क्रमांक 2 असेल, अ, ब
किंवा क. ब हा 8 मार्काचा असेल आणि क हा 16 मार्काचा असेल. युनिट 3 मध्ये प्रश्न क्रमांक 3 हा समाविष्ट केला गेलेला आहे आणि ब किंवा क युनिट 3 प्रश्न 3 8 मार्काचे 2 प्रश्न ब आणि त्याला और 16 मार्काचा. प्रश्न चौथा हा युनिट 4 मधून असेल ब किंवा क, बरोबर. 8 मार्काचे 2 प्रश्न आणि 16 मार्काचा एक प्रश्न. हा झाला प्रश्न 4 पर्यंत. मग प्रश्न 5व्या मध्ये काय राहणार की ब क ड ABCD. ब क ड मध्ये युनिट 1 मधून प्रश्न विचारले जातील आणि शॉर्ट नोट्स असतील 4-4 मार्काचे. ब मध्ये युनिट 2 असेल, क मध्ये युनिट 3 असेल आणि 4 मध्ये युनिट 4 असेल. अशा पद्धतीने 80 मार्काचा पेपर सिच्युएट केला गेलेला आहे आणि प्रश्न 5व्या मध्ये कुठलंही सगळं कंपल्सरी असेल. ब क ड हे चारही बीट्स तुम्हाला सोडवावं लागतील. त्याच्यामध्ये कोणताही ऑप्शन नाही किंवा नाही आहे. तर अशा पद्धतीने जसं मी युनिट 1 मध्ये सेमिस्टर 1 मध्ये जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की जो काही पेपर पॅटर्न असेल तोच पेपर पॅटर्न राहील आणि जर का तो ऑफलाईन झाला तर. पण जर का ऑनलाईन झाला तर प्रत्येक युनिट 4 मधनं जे काही 50 प्रश्न असतील आणि ज्या पद्धतीने ते ठेवल्या जातील त्या पद्धतीने ते ठेवल्या जातील आणि 50 MCQ हे 50 प्रश्नाचं असेल आणि तुम्ही सगळे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा आता तुम्ही फर्स्ट सेम मध्ये असल्यामुळे तुम्ही ती परीक्षा दिली नाही, पण तुम्हाला लगेचच तुम्हाला माहीत होऊन जाईल. अजूनपर्यंत कोणत्याही डेट्स परीक्षेच्या आलेल्या नाही आहेत आणि जसं येईल तसं कॉलेज तुम्हाला तुमच्या ग्रुपवर करेल, सांगेल. अशा पद्धतीने आपण पुढच्या वेळेपासून आपण आपला युनिट 1 हे सुरू करू. ओके, धन्यवाद. नहीं, 12 बजे.